करायचा आहे। प्रवीण शेठ डुंदूर यांच्या शुभ हस्ते शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांना गौरव करतोय। जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत। 4 दिवस आपल्याला या ठिकाणी हिंदीमध्ये कॉमेंट्री पाहायला मिळाली। रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत समालोचक दीपकजी कांबळे, आशिषजी भालेकर साहेब, आपणाला विनंती आहे आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे। सचिनजी टाकळे, रमजानबाई शेख, आपणाला देखील विनंती आहे व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे। मोहम्मद अली कोतवडेकर, आपणाला देखील विनंती आहे आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने यायचं आहे। त्याचप्रमाणे रत्नागिरी लाईव्ह सौरभजी मयेकर, आपणाला विनंती करतो आपण देखील या ठिकाणी आमच्याकडून सन्मान स्वीकारायचा आहे। सौरभजी मयेकर, किशोरजी भोळेसाहेब यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरव करायचा आहे। रत्नागिरी लाईव्ह सौरभजी मयेकर, किशोरजी भोळेसाहेब यांच्या शुभ हस्ते शाल, गुलाब पुष्प आणि सन्मान चिन्ह, धन्यवाद। त्याचप्रमाणे मंडप डेकोरेटर प्रतीक कांबळे, सचिन शेठ टाकळे यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते प्रतीक कांबळे यांना शाल, सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे। धन्यवाद। आपण या ठिकाणी बक्षीस वितरणाला सुरुवात करत आहोत। अंतिम सामन्याचा सामनावीर पुरस्कार साई अजिंक्य संघाचा विजय शिवलकर, विजय शिवलकर, चालू सामन्याचा अंतिम सामन्याचा सामनावीर पुरस्कार विजय शिवलकर। अमोल पवार यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विजय शिवलकर चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅच कॅप प्रदान केली ती माऊली विनोद भोसले यांच्याकडून आजच्या दिवसातील सामनावीर चषक, सामनावीर कॅप आणि शौर्या स्पोर्ट्सचे मालक विनोद कोर यांच्याकडून टी शर्ट, अंतिम सामन्याचा सामनावीर पुरस्कार विजय शिवलकर। पुन्हा एकदा विजय शिवलकर साई अजिंक्य संघाचा सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरतोय। रमजानबाई शेख यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे। उलट प्रियंका प्रकाश वारेकर यांच्याकडून या ठिकाणी टी शर्ट, सामनावीर ट्रॉफी, धन्यवाद विजय शिवलकर, धन्यवाद रमजानबाई शेख। उत्कृष्ट गोलंदाज किंजल स्पोर्ट संघाचा
सतीश नाचणकर. मी प्रकाशजी वारेकर यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते टी शर्ट आणि ट्रॉफीज देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. किंजल स्पोर्ट्स संघाचा उत्कृष्ट गोलंदाज सतीश नाचणकर, प्रकाशजी वारेकर यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्याला सन्मानित करायचं आहे. धन्यवाद. संपूर्ण स्पर्धेतील फलंदाज मानकरी ठरतोय मल्हार 11 संघाचा सूरज चव्हाण. उत्कृष्ट फलंदाज सूरज चव्हाण. संघमालक प्रतिनिधी कोण असेल तर आपण त्याची ट्रॉफी स्वीकारायची आहे. मालक मी सचिनजी डाकळे यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला सन्मानित करायचा आहे. या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज मल्हार 11 संघाचा सूरज चव्हाण. सचिनजी डाकळे यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला सन्मानित करायचा आहे. संपूर्ण स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक साई अजिंक्य संघाचा सुमित हळदणकर. किशोरजी भोळे यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते टी शर्ट आणि ट्रॉफी देऊन त्याला सन्मानित करायचा आहे. संपूर्ण स्पर्धेतील उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सुमित हळदणकर. किशोरजी भोळे साहेब यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला सन्मानित करायचा आहे. संपूर्ण स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलाय भूषण 11 संघमालक कर्णधार. आपण आपली ट्रॉफी या ठिकाणी घेऊन जायची आहे. हरिशेठ डावडे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते रोख रक्कम 5031 राजेशजी अय्यर साहेब यांच्याकडून आपल्याला रक्कम प्राप्त झाले आणि ट्रॉफीज मी हरिशेठ डावडे यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते त्याला सन्मानित करायचा आहे. भूषण 11 संघाचा चतुर्थ क्रमांक, या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांक, रोख रक्कम 5031 आणि ट्रॉफी. या स्पर्धेतील तृतीय क्रमांक, रोख रक्कम 5031 आणि चषक मी राजेशजी अय्यर साहेब यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते सन्मानित करायचा आहे. रोख रक्कम 5031 राजेशजी अय्यर साहेब यांनी तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांकाला आपल्याला या ठिकाणी स्पॉन्सरशिप केले, त्यांचे देखील खूप खूप आभार. मल्हार 11 संघाचे संघ मालक आशिषजी बालेकर साहेब, धन्यवाद. समोर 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 जरा जरा ट्रॉफी पट्टी घ्या, शॅडो पडते, ट्रॉफी पट्टी घ्या. हां बस, ओके. थँक्यू. या संपूर्ण स्पर्धेतील मालिकावीर चषकावर नाव कोरले ते साई अजिंक्य संघाचा सोहम भाटकर. मी प्रवीण शेठ दुंदूर यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडूला टी शर्ट आणि ट्रॉफी प्रदान करायची आहे.
संपूर्ण स्पर्धेतील मालिकावीर चषकावर नाव करलंय सोहम भाटकर. जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत सोहमसाठी. धन्यवाद सोहम भाटकर. धन्यवाद प्रवीण शेठ धुंदूर. या स्पर्धेतील फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोथोडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोथोडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग वर्ष 31. या स्पर्धेतील उपविजेता संघ किंजल स्पोर्ट. मी विनंती करतो अमोलजी पवार, दयानंद पवार, मोहम्मद अली कोथोडेकर या मान्यवरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते या संघाला रोख रक्कम 20,031 आणि आकर्षक चषक देऊन सन्मान करायचा आहे. कॅप्टन आपण फक्त उभं राहायचं वर आणि मालक संघ मालक बाकी खेळाडू सगळे रांगेत बसून घ्या. कर्णधार आणि संघ मालक आपण ट्रॉफी घेण्यासाठी उभे राहा वरती. शेट तुम्ही हात आला या. तुम्ही कर्णधार तुम्ही इकडे थांबा. शेट इकडे या आणि ट्रॉफी त्यांच्याकडे द्या तिघांकडे. जरासे पुढे एक एक स्टेप पुढे या. आलेत जरा पॉकेट हातात घ्या. ते उपविजेता दिस आणि नाव दिसत. येस शेट पॉकेट घ्या हातात म्हणजे नाव दिसेल पाठचं. तर लाईट फिरव ना लाईट. या संपूर्ण स्पर्धेतील उपविजेता चषकावर नाव करलंय किंजल स्पोर्ट्स बाबर शेख हातीस. संघ मालक अनिकेतजी नागवेकर, कर्णधार रोहन नागवेकर, रोहन चाळके. हो लिओ. धन्यवाद. फ्रेंड्स क्रिकेट क्लब कोथोडे आयोजित फ्रेंड्स प्रीमियर लीग सन 2025 या स्पर्धेचं 31वं वर्ष. विजेता चषकावर नाव करलंय साई अजिंक्य कोथोडे. मी विनंती करतो प्रवीण शेठ धुंदूर, राजेशजी अय्यर आणि हरिशेठ धावडे या मान्यवरांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते रोख रक्कम 30,031 आणि आकर्षक चषक. गणपती बाप्पा. हॅलो. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं खूप खूप आभार. या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आपण या स्पर्धेला उपस्थित राहिला, स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल फ्रेंड्स क्रिकेट क्लब फ्रेंड्स प्रीमियर लीगच्या वतीनं आपलं खूप खूप आभार. सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.